बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असून त्यांच्या समर्थकांकडून धमक्या येत असल्याची माहिती भाऊसाहेब आंधळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे। बार्शीचे विद्यमान अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांची सध्याची स्थावर त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा अनेक पटीने अधिक आहे, याची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सुरू करावी असे आदेश न्यायालयाने दिलेत, अशी माहिती तक्रारदार भाऊसाहेब आंधळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली। या ठिकाणी अपक्ष आमदार बार्शीचे राजेंद्र राऊत त्यांचे कुटुंबीय आणि सगळा मित्रपरिवार यांच्याबाबत सीबीआय अँटी करप्शन ईडीबीडी सगळीकडे मी तक्रार केली होती। मुंबई उच्च न्यायालयामध्ये याची दखल घेतली गेली आणि 23 जानेवारीला आणि आता 30 जुलैला यामध्ये गोपनीय इन्क्वायरी अँटी करप्शनने सुरू केलेली आहे त्यांची आणि त्यानंतर आता ओपन इन्क्वायरी कुंभारसाहेब डीवायएसपी यांच्याकडे आहे आणि त्यांच्यावरती लवकरच 700 कोटीचा त्यांचे 95 साली 1 HD गाडी 7 एकर जमीन असलेला माणूस या ठिकाणी 1000 कोटीची प्रॉपर्टी कशी कमवतो या पद्धतीनं सगळे त्यांचे ॲफिडेविट्स आम्ही सादर केलेले आहेत जे ते नाकारू शकत नाही। आमदार आणि बार्शी शहर तालुक्यात आपल्या हस्तकांमार्फत वचक बसून बेकायदा व्यवसायानं पाठिंबा दिला, त्यांची नक्कीच स्थावर किती याबाबत आपण माहितीच्या अधिकारात माहिती घेतली, त्यानंतर सीबीआय आयकरसह 17 शासकीय यंत्रणांकडे तक्रारी केल्या मात्र याची दखल घेतली गेली नाही। 1 मोटरसायकल आणि 7 एकर जमीन राजकारणात येण्यापूर्वी त्यांची होती, आज त्यांच्या नावे शेकडो कोटीची मालमत्ता आहे, ही सर्व भ्रष्ट मार्गाने गोळा केली असं भाऊसाहेब आंधळकर यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या पिटिशनमध्ये म्हटलं आहे। हा या ठिकाणी त्यांनी केलेलं त्यांनी अवैध प्रॉपर्टी जी कमवलेली आहे धाक धपटशा दहशत बिहार बार्शीचा करून टाकलेला आहे। 5000 पुढे तरुणांना गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये क्रॉस कंप्लेंट प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे। आजही आम्हाला धमकी दिली जाते की तुमच्याबरोबर ऑडिओचा व्हायरल करतो, तुमचे व्हिडिओज आणतो, बाई एखाद्या महिला भगिनीला पैसे देऊन त्या ठिकाणी आमच्या विरुद्ध तक्रार करायला होतो अशा धमक्या दिले तरी त्याला न घाबरणारे हे व्यक्तिमत्व आहे। आम्ही कुठल्याही ह्याला घाबरणार नाही आणि सदरक्षण आहे खल निग्रह आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे आमचं ब्रीदवाक्य आहे। अँटी करप्शनकडून याबाबत चौकशीचे आदेश असतानाही चौकशीस दिरंगाई होत असल्याची खंत व्यक्त करून आंधळकर म्हणाले की आपल्याला आमदार आणि त्यांच्या समर्थकांकडून धमक्या येत आहेत, न्यायालयापुढे हे सर्व सादर केल्यानंतर न्यायालयानं अँटी करप्शन विभागाला चौकशी करून अहवाल द्या आणि कारवाई करा असं सांगितलंय असं आंधळकर म्हणाले।